तुम्हाला दिसतंय, नाहीतर मी आधीच लाईव्ह चालू करेन आणि लाईव्ह गेलेलो नसेल. पटकन कोणीतरी एकाने कमेंट करा, नाहीतर ॲटलिस्ट लाईक तरी करा. कोण लाईव्ह येतंय की नाही? माझ्याकडे नेटवर्क नाही, त्यामुळे गडबडा. पटकन कुठेतरी एकाने कमेंट करा लाईव्ह चालू झालेलं आहे म्हणून. तोपर्यंत आमचं डेकोरेशनची तयारी बघा. लाईव्ह झालेलं चालू. अरे ओके ओके ओके. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या गणपती विशेष लाईव्ह भागात मी विनय गाडीवकर आपले खूप खूप स्वागत करतो. मगातपासून लाईव्ह यायचा होता, पण मंडळी कमी होती, हळूहळू वाढतात. आणि आज ह्या गणपती विशेष भागात तुमका माहीतच असेल, आमच्याकडे एक मुंबईचा पाहुणा आलेला. आता बाबल्या किती गणपतीच्या डेकोरेशनमध्ये मदत करता तर आपण बघणार आहोत. त्याचं सविस्तर व्हिडिओ तुमका नंतर येणारच हा, पण एक संक्षिप्त स्वरूपात तुमका दाखवतोय काय चालू आता आमच्याकडे. अरे अरे ह्या रे काय नाही रे, ते का नाही येत. हा हा हा, अरे क्या बात आहे, परफेक्ट. वा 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 वा. ह्या मॅडम आपल्या मुंबईवरून आल्यात, खास बाबूला गणपतीच्या डेकोरेशन साठी मदत करण्यासाठी तिच्या आईने खास तिला पाठवलं आहे. काय आणि हे जे डेकोरेशन तुम्ही एवढं बघतायत त्याचं संपूर्ण श्रेय, ऐक ना, त्याचं संपूर्ण श्रेय साक्षी आणि त्याची दुसरी तेजू यांना जातं. काय तुमचं काय चालू आहे? लाईव्ह करूक सांगितलं आणि लाईव्ह चालू झाल्याबरोबर एवढी कामात गुंतलास की सगळं काम भारीच करतात. हा थांब. जोपर्यंत आम्ही मुली सगळं करत होतो हो. सगळं व्यवस्थित होतं. जेव्हा ह्यांनी हे हातात धरलंय ना, चिडला बघितलं. अरे ह्या आधी चुकलं, आता पुन्हा परत कसं खाली पडदे मोठे. मग मगाशी तुका सुरुवाती कसं सांगितलेला तुम्ही काय करतास तुमचं. हे सायग्या जा दही बाई, तो रात्री दुकानात फेविकॉल आणून खाई गेलो. सामान कसं नाही तुमच्याकडे आधीपासून? होय होय, मोठो बिझनेस चालू आहे. काय रे, नाक बिग बंद करूक लागलास ते? हा हा, असा. थांब थांब थांब. आणि पम्याचं इथे मेन काम चालू आहे, गोंडे लावायचं. आणि हे सगळं वरती जे छत आणि झालर लावायचं काम हे पम्यानेच केलेलं आहे. आणि होय भूतू काय चाललं होतं त्यांचं, अजून काय टॉम अँड जेरीचे खेळ त्यांचे होत नाही. बंद करता तुझा मी मारायला अरे अरे क्या बात आहे. हे बघ हे बघ काम, काम ठेवून पहिले खाव. हे पडले रशी ना पुन्हा आणतो. आणि सेम मॅचिंग पडते आईस्क्रीम बघ भाई येताना मी आईस्क्रीम त्याला लांब करा त्याला. पण मी काय बोलते, सगळ्या मुली काय काय थांब थांब, मेन काहीतरी डायलॉग मारते ना त्यांना. हे हये ओम्या, फेविकॉल कसं तुमच्याकडे आधी नाही म्हणून? फेविकॉल कसं नाही तुमच्याकडे? मालकान काय सामान आणले नाही की? मालकान दिल्या नाही म्हणता गम. गणपती शेअरिंग काम केलंस ना, जास्त काम केलंस ना, काम करू करू असशील ना. अजून डेकोरेशन झालं नाही. सकाळी गणपती येणार, गणपती आलेला आहे. हे बघा गणपती आहे. गणपती मला इथून लांबूनच दाखवत होतो बघा. गणपती तिथे आहे, त्याचं काम वेगळं चालू आहे. ओमे आणि इतर सगळी ही कलाकार मंडळी त्या कामात गुंतली आहे. हा, सजावट चालू आहे.
पण ह्यांचं अजून काय होत नाही हा. ह्यांची गप्पा गोष्टी रंगण्यातच त्यांची रात्र काढणारच ते काम कमी आहे ह्याची खेच त्याची खेच 50 पैसे कमी नाही 10 पैसे कमी आहे. मग तर बरोबर कमी आहेत म्हणजे तुला 1 रुपया कमी आहे. आ. आणि आणि ते आज गम्य हा गम नाही त्याचं गम आहे का गम नाही अजून आईस्क्रीम वितळत नाही बाबा. तर मंडळी अशा प्रकारे ही सगळी येऊची होती माका माहिती होता म्हणून मी आत्ताच आम्ही तुका तेजू येताना सांगितलं ये म्हणून आईस्क्रीम या. सांगितलंय ना. ए ऐक ऐक ए बाबा ए ह्या सगळं डेकोरेशनचं श्रेय या 2 मुलींना जातं. लात तरी वाटतं धन्यवाद बोला ह्याला आता अवतरली आईस्क्रीम खाऊच्या टायमात दिली अरे होती. ते तर फक्त धन्यवाद बोलतायत. ह्याला लाज वाटते का बघ आईस्क्रीम आईच्या का या कोणाचा माझा लाईव्ह चालू आहे. तुका मी आता मरण तुझा काढलं असते, वाईट काम. ह्या मुंबईतून आणलेला पाहुणा 2 दिले 2 दिवस मस्तपैकी शांत शांत सरळ त्या वातावरणाशी मिळून घेत होता. पण एका भुतवाडचं आणि एक कोकणातलं वारो लागलेलो दिसता. हम्म. चला माझा फोन येतो तरी रात्रीचे कसे फोन येतात तुला तुला रात्रीच्या 1 वाजता अननोन नंबरवरून आलेला आहे कॉल. काय गो आईस्क्रीम खाता बा अरे लाईव्ह वर आईस्क्रीम खाण्याची खबर गेली गाव्या. स्पीकर गो बाय थांब. काही त्याच गो बाय त्याची चमचं बघ ना. तू काव्या तू काय ऑनलाईन करतो इतको वेळ गणपतीचं डेकोरेशन तर करीत नाही हो का आमचे ब पताके हे बघ हे बघ खातं. आईस्क्रीम आणलाय नवीन पाहुणी आली आहे ना हम्म. तिच्यासाठी आणलं पण ती जरा आईस्क्रीम खाल्यापासून अतिच बोलायला लागली तोंड सुटत चाललंय तिचं कोण ऐकून घ्या. हम्म? ऐकून घ्या ऐकून घ्या पुंग्या बोलला काय ऐकून काय बोलला पुंग्या बोलला गो तुका थांब कमेंट वाचूया. पुंग्या टुडे आय वॉज वेटिंग फॉर युअर व्हिडिओ. केस घ्या ए पूनमताई आली नाही बघ कमेंट दिली बघितला फोन कट केला मी पूनमताई फोनवर आहे. काम करायला ऐक ना आली यांच्या घरी काम करायला तर बोलतात की हे, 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 बाय. आली नाही ना, लाईव्ह बंद करूची पाळू येणार अरे, दुसरं सांगू. थांब थांब दुसरी स्टोरी काय अरे तिच्या पूनम बद्दलच बोलते ऐक अरे पूनम नको नसते तरी चालतं. पहिलं महत्वाचं माझं सांगत राहू. हा. मला माहिती आहे आपण लाईव्ह ऐक तर अरे पण नको मला तो काय बोलतोय माहिती आहे गो. माझा आईस्क्रीम पडत तुमच्या भानगडीत. पूनम काम करायला आली अरे. त्यात बहिणीकडून काम करून घेतलं. हा आणि आता नाहीये तर मग आता पूनम कुठे ती तिच्या घरी असणार ना आणि तू तर पण इथे काम करायला आली आहेस ना मग मग त्याचं काय कोण नावच नाही. बसले इथे ए, तर मेन विषय सांगून टाकूया हम्म. सांगूनच टाकतोय हम्म. म्हणजे काय गडबड आहे आमची का? थीम चला. दर वेगळी असतात दरवर्षी आमची 3 वर्षांनी वेगळी होता. किती असतं हे live? लाईव्ह आता कमी कमी झाले रे होती जास्ती हसायला लागले तुला सगळे. काय खुलासा करून टाकायचा तर टाक आईस्क्रीम बाबा. खायला पूनम पुष्पाला बोलवलं नाही का हो आईस्क्रीम खाऊ की येतात ती रात्रीची थांब, थांब, थांब. वाटेत वाटेत ते ती फक्त कामात येतं. आ क्या बात आहे हे बघ भाई, खरंच इकडच्या 100% आमच्या नारिकेळातल्या गावला. बोल तुला काय हम्म, आता बोल, आता तुझा काय तर बोल. बाबा इथं तर. भाई कमेंट करणाऱ्यांसाठीच खास सांगत आहे. हम्म. आता मग ना आईस्क्रीम खाताना आठवतच नाही म्हणता आठवण करून देऊ तर आठवण करून देण्याआधी बोल. करणाऱ्यांनी माझ्यावर बिंदास कमेंट करा माका काही प्रॉब्लेम नाही. हम्म. पण मुंबईच्या पोरीवर करू नका असा मग माका काय माहिती एक्सप्रेशन गेले रिॲक्शन बघ रिॲक्शन मग कोणावर करू नका. ते सांगत होतो. माझ्या हा हम्म. तू माझ्यावर बिंदास करत आणि माझ्या बायकोवर जे काय कमेंट करतास ते तुमच्या हाता करू नको. हे सिरियस सिरियस कारण असं बोलता. काही नाही. आता मस्तपैकी मुंबईत आहे, बाहेर मुंबईत आहे. खूप चांगली आहे शहर. फोनवर बिनवर व्यवस्थित मी आता मुंबईतून जाऊन येलोय मस्तपैकी खुशीत मजेत आहोत. आणि या पार्सल तुम्ही काय- घेऊन इलंय थांब रे ना एक मेन क्लिअर करून टाक. हा
ती घर जाडूक नाही, ह्या जाडूक नाही, असं काही नाही. भरपूर काम करता, मस्त सगळं काम वगैरे घरी. काय तुम्ही टेन्शन काही एक घेऊ नको. त्यामुळे प्लीज कमेंट माझ्यावर करा काय ते बिंदास. माका काही वाईट गाडी घाला. माका गाडी घातलाच तरी काय फरक पडणार नाही. हम्म. पण तिच्यावर प्लीज करू नका कृपया. आता ह्याच्या पलीकडे मी काही सांगू शकत नाही. मी एकदा चांगल्या भाषेत मस्तपैकी समजावून सांगितलं. अशी ही बाबल्याची नम्र विनंती. शेवट केलं त्यानं. नाही काय एकदा सांगितलं. वॉचिंग फ्रॉम कुवेत. बघ कुवेत वरनं बघतो व्हिडिओ. Wow. माहितीये का तो विचारत होतो तेवढ्यात. मी त्याका उलट विचारलं, तुका माहिती आहे का कुवेत कुठे आहे? हम्म. तिकडे हेरे डोंगरीच्या बाजू. कुठल्या डोंगरीच्या बाजू? हेरे डोंगरी. हेरे हे तुला माहिती आहे कुठचं गाव? मग काय ऐकलं? मी अलिबागकर. जेवण काय आहे उद्या? उद्या मोदक थांब. आहे. आणि जेवणाची मेन जबाबदारी मी मोदक बनवणार आहे. हो. बनवणार की खाणार? काय बोललीस? नाही, बनवणार. बनवणार, ओके. आणि जर आमचं आजचं रील बघितलं नसेल तर तो जाऊन हा तो आधी पूर्ण बघ. थांब. अजून त्याच आउटफिट मध्ये टिकली विकली पण काढली नाही. एवढी मी एकदम त्या कॅरेक्टर मध्ये गेले हर काही हा. त्याच्या. आणि उद्या आमच्याकडे जेवणासाठी आहे मोदक. नाही ते यंदा कर्तव्य आहे. काय तो झालो तर रील. हा ते रील बघ. रील हा पण इंस्टाग्रामवर अजून हा, युट्यूब वर नाही गेलो. Instagram वर बघा, कारण की अजून युट्यूब वरती रील गेलेली नाही असा. तर तुम्ही ती जाऊन आताच्या आता इन्स्टा म्हणजे ही लाईव्ह झाल्यानंतर जाऊन इन्स्टावर बघा. कामा करा चला. हा हे बघ मॅडम बोलल्या गुंगा बोला. गुंगा बोला. हो नाही हो बोली. हो नाही हो बोली. ऍक्टिंग कर रहा है. तुम्ही मी टायटल काय याच्यात मी मी- ऐक मी टायटल काय दिलं माहितीये? डेकोरेशनची तयारी गणपतीच्या. हो. हा आणि तुम्ही आईस्क्रीम खातात आणि टवाळकीगिरी करतात. त्याच्यापेक्षा मी पम्याक दाखवतोय. गजाली टाकायला होता तयारीच्या वेळी. हा सूट झालं असतं. त्याला मला बोलायलाच देत नाही. आणली घरीला आता आज होणार का डेकोरेशन की आईस्क्रीम खाण्याचा दिवस रात्र घालवणारच. हे बघ ह्याचा काय चालू आहे बघा. रशी एक हातात हा. आणि मी काहीतरी करतो. ह्याना इल्यापर्यंत काम पण आज आम्ही केलं. बऱ्याच आईस्क्रीम तरी खाऊ दिलं. मेन- म्हणजे त्यांना मेन गुपित बातमी सांगितलं. आईस्क्रीम आमका माहित पण नव्हता. आईस्क्रीम हा घरात. नाही होता. हा खूप बदललाय. वाटत असं नाहीये. त्याचा खुलासा मी आता इथे करते. आता नको एवढा व्हिडिओ नाही हा. आपण त्या मोठ्या व्हिडिओत करूया. आता काय करणार? वगैरे आणतो, लपून ठेवतो. हम्म. सगळं बनवतो सगळ्यांना. हसतोय, भयाला पटलंय. चालेल, माझं काय नाही. सगळ्यात मी एकटा आहे त्या खुळा बनत. ए थांब महत्वाची कमेंट त्याच्यासाठी इलिया. रील फक्त नाही टिकली फक्त रील साठी लावू नकोस. कायमची लावा. हो चालेल. आता कायमची लागणार असं पण तो रिव्हील आपल्याला इथे नाही करायचा. हा. उद्या पण मी लावणार आहे. कारण की मी ड्रेस घालणार आहे गणपतीचा पहिला. ये चला, आम्ही चाललो. तर स्टेज ए, अरे अमेरिकेत पण बघतात व्हिडिओ. हे आता तुम्ही फक्त आईस्क्रीम खाऊ का दिलास? आई फोन करता तो बरोबर टाइमवर. आणि तू पण चाललं तुझी पण आज फोन करता. हळदी, हळदी, हळदी. अच्छा, म्हणजे आईस्क्रीम फक्त कटिंग करू गेलेलं असतो. अरे काय हे जरा पुढेच नाही नेऊन ठेवू ना. हा इलं या बघ झाला सपला. चला थांब बरेच लांबचून व्हिडिओ बघतात. थांब. अरे कोण ही पाहुणी. हा व्हिडिओ त्यासाठी तुम्ही आधीचा व्हिडिओ बघा. त्यात बाबूने ते सगळं स्पष्टीकरण दिलेलं आहे. आता जर सांगत गेलो तर लांब होईल. हे औशीची कमेंट. माझ्या हो काय बोलते? अमेरिका कुठे आहे? अमेरिका तांदीलच नाही गो, तांदील. ता ना तुझी लेख जाम बोलता. एखादी पहिला सांभाळून ठेव. लय म्हणजे लय नाही तर माझं गोंधळ घालणार का कधीतरी. लाईव्ह चालू होता पण कळत नाही का. ता वाटाण्याची उसळ. तर हा काय? मंडळी- होय हा अशा सगळा. प्रकारे आमचं हे डेकोरेशन चालू आहे. मस्तपैकी सजावट वगैरे चाललेली आहे. हा आणि याचा सविस्तर व्हिडिओ तुम्हाला लवकरच येईल. सध्या गणपतीची किती गडबड गोंधळ चालू आहे त्यामुळे आम्हाला एडिट करायलाच वेळ मिळत नाहीये. आणि हे बघा हे असे गोंधळ मधीच घालून ठेवतात त्यामुळे काय झालं काय झालं? उलटा सुलटा गेलं. नाही काहीतरी गडबड झालेली दिसता. ती गडबड आधी सॉल्व्ह करूया आणि मग आपण विनू, व्हिडिओत भेटाया. अरे खालसून पडदे cut इलं करून टाकूया. थांब ह्या आधी बंद करतंय. चला तर मित्रांनो आता पुढच्या गणपतीच्या काम करताना त्यांना दिसलं ना. आईस्क्रीम खाताना दिसता. हा काम करण्याचा व्हिडिओ या उगाच सगळं तयार झालेलं नाही. हे बघा हे आता कल्टी मारणारे कॅरेक्टर हय आधी. हे बघा हय ते आता कल्टी मारणार. ते फक्त तुमका लाईव्ह मध्ये ते पूर्ण व्हिडिओ बघणार तेव्हा तुमका कळणार. आईस्क्रीम ती वाटीक लागली. साक्षी
गाडी वरडा तरी. जरा की खाली अजून बस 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 तकडे ह्यांका मेन कलाकारांका घेतलंय नाही कारण की गणपती आहे तकडे हे मेन कलाकार आहेत. यांची कलाकारी तुमका उद्याच्या व्हिडिओ दिसत येस चला आईस्क्रीम कोण तू पण झाली झोपायला ही मोठंच काम केलंय बाबा हे आम्हाला एक नवीन मुंबईचं पात्र मिळालेलं आहे हम्म. आणि आता हे 2 दिवसात तिची पिटवणूक मुंबईत करणार आहे हा मी. मोदक. कारण हे पात्र आमका परवडणार नाही आवश्यक त्याच्या आधीच सांगलं ह्या पात्रात मी उद्या पाठवू शकतो गणपतीच्या पाया पडल्यावर. साक्षी आली वाटते साक्षी आली नाही साक्षी गेली साक्षी आली वाटतं काय तर मित्रांनो हा व्हिडिओ आता खूप मोठा होईल कामं आमची रखडलेली आहेत तर आता इथेच थांबूया भेटूया आपल्या पुढच्या गणपती विशेष भागात तोपर्यंत ही सगळी मंडळी होता अजून आहेच ना पुढच्या बऱ्याच व्हिडिओ आहे ती हा तर आता भेटूया पुढच्या भागात तोपर्यंत बाय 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 करा आता झाला बस एवढा जा याच्या पलीकडे काय नको हा बाय बाय